हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज 15वा अध्याय पुरुषोत्तम योग आपण शिकणार आहोत. त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग लगेच चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आता हा अध्याय पुरुषोत्तम म्हणजे सर्व पुरुषांमध्ये जो उत्तम आहे म्हणजे कोण आहे तो श्रीकृष्ण. तर आपल्याला आता श्रीकृष्ण या अध्यायात त्याच्या लोकाबद्दल गोलोक वृंदावन वैकुंठ अधिक माहिती देणार आहे. कारण आता भक्ती निर्माण झाल्यावर कृष्ण आपल्याला एकसारखा सांगत आहे की हे भौतिक जग राहण्याचं ठिकाण नाहीये, तुम्ही माझ्याकडे या. मग त्याचं जग कसं आहे, आध्यात्मिक जग कसं आहे याची आपल्याला पूर्ण माहिती पाहिजे ना. बरं, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडला नसता. म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करून हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. माझे कोहोस्ट ऍडमिन, कीर्तन करायला येणाऱ्या बायका मुली आणि टेक्निकल टीम या सर्वांना मनापासून धन्यवाद. त्यांच्या सहकार्याशिवाय मी काय हा वर्ग घेऊ शकले नसते. तर काल आपण बघितलं की 3 गुणांनी आत्मा बद्ध कसा होतो. आता मला कोण सांगणार आहे 3 गुण कोणते आहेत? तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स मी आता दिलेला आहे, तुम्ही बोलू शकता. बरोबर. तर हे जे 3 गुण आहेत हे आत्म्याला बद्ध करतात. मग आपण बघितलं 3 गुणांची वैशिष्ट्ये कोणती, त्या गुणामध्ये असल्यावर माणूस कोणकोणते कर्म करतो आणि गुणांमध्ये मृत्यू आल्यावर आपण कुठे जातो आणि मग त्याच्यानंतर गुणातीत कसं व्हायचं हे आपण बघितलं. आता आपण 15वा अध्याय जो शिकणार आहोत, कृष्ण आपल्याला त्याच्या भौतिक त्याच्या आध्यात्मिक जगामध्ये बोलवत आहे आणि सांगत आहे की या भौतिक जगापासून तुमची सुटका कशी काय होईल. आणि मग त्याच्यानंतर कृष्ण आपल्याला सांगणार आहे की ज्याला ज्ञानचक्षु आहे हाच माणूस समजू शकतो की आत्म्याचं स्थलांतर कसं होतंय.
आणि मग कृष्ण परत या अध्यायामध्ये सुद्धा 16, 17, 18 हे जे 3 श्लोक आहेत याला त्रिश्लोकी भगवद्गीता म्हटलेलं आहे, ज्यात आपल्याला संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन हे सांगितलेलं आहे. तर मग इकडे कृष्ण सांगणार आहे की तो आपला देखभाल करता आहे. मग अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी काय आहे आणि प्रयोजन काय आहे. आणि शेवटी वेदांत सूत्रांचा जो सार आहे, सार म्हणजे काय की आपल्याला अनन्य भक्ती केली पाहिजे श्रीकृष्णाची, मग आपण त्याच्याकडे जाऊ शकतो. तर असा हा 15वा अध्याय आहे. आता चालू करूया. कुमुद माताजी. कृष्णा हरे कृष्ण. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दासि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी काय सांगितलेलं आहे श्रीकृष्णाने, ते आपण पहिलं जाणून घेऊया. हा श्लोक सांगायच्या अगोदर तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंड देते. आता जे काही आध्यात्मिक जगात आहे तेच या भौतिक जगात आहे, पण आध्यात्मिक जगामध्ये जी गोष्ट आहे त्यामध्ये विकार नाहीये, ती शुद्ध आहे. पण इकडे या भौतिक जगामध्ये तीच गोष्ट कशी आहे, अशुद्ध आहे आणि त्याच्यात विकार आहे. जणू काही हे पूर्ण भौतिक जग आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब आहे किंवा इन्व्हर्टेड इमेज आहे. आता जर तुम्ही एक मुलगा असतो आणि तो नदीच्या काठी चालला असतो आणि खाली नदी बघत असतो, तर एका ठिकाणी त्याला एक झाड दिसतं आणि झाडाला आंबे लागलेले दिसतात आणि त्याला तो विचार करतो केवढे हे आंबे आहेत, आता मी नदीत उतरतो आणि हे आंबे सगळे काढतो. म्हणून तो नदीमध्ये उतरतो आणि आंबे काढायचा प्रयत्न करतो, पण एकही आंबा त्याच्या हातात येत नाही. म्हणून तो परत वर येतो, खाली जातो, खूप प्रयत्न करतो. मग जवळच तिकडे एक माणूस बसलेला असतो. तो म्हणतो या माणसाला आपण विचारूया की तू मला आंबे काढून दे, माझ्या हाती लागत नाहीये. मग तो त्या माणसाकडे जातो आणि त्या माणसाला सांगतो की इकडे मला आंबे काढून द्याल का तुम्ही. मग हा माणूस त्याच्याबरोबर त्याला सांगतो दाखव कुठे आहेत आंबे. मग तो घेऊन जातो आणि दाखवतो, हे बघा आंबे. तर तो म्हणतो हो हे सगळे मी तुला देईन काढून, आणि त्याला सांगतो तू बस इकडे. आणि बाजूला जे आंब्याचं झाड असतं त्याच्यावर तो चढतो आणि आंबे काढून देतो. आता ज्याप्रमाणे हा मुलगा, याला आंबे खूप आवडतात, चुकीच्या ठिकाणी आनंद घ्यायला जातो, त्याचप्रमाणे आपण सुद्धा या भौतिक जगात चुकीच्या ठिकाणी आनंद घ्यायला जातो. आपल्याला वाटतं या गोष्टीत आनंद आहे, बरं यात नाही मिळाला ना, यात आनंद मिळेल, यात आनंद मिळेल, असं करत आपण प्रयत्न करत राहतो त्या मुलासारखं. आता या मुलानी काय केलं, त्याला मिळतच नाहीयेत आंबे, मग त्यांनी कोणाची तरी मदत घेतली. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आनंद पाहिजे असेल तर आपल्याला एखाद्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंची मदत घेतली पाहिजे आणि जो आनंद अखंडित आपल्याला मिळू शकेल त्या आनंदाकडे आपण गेलो पाहिजे. बघा, तहान लागली आणि एकीकडे विहीर आहे आणि एका बाजूला अथांग समुद्र आहे, तर आपली स्थिती अशी होते की आपण समुद्रामध्ये पाणी आहे, केवढं पाणी आहे, नदी विहिरीतलं पाणी किती कमी आहे,
म्हणून जर आपण समुद्राकडे गेलो तर आपली तहान कधीच भागणार नाही. तर जे आध्यात्मिक जगामध्ये एकदम उच्च असतं किंवा टॉपमोस्ट असतं, ते या भौतिक जगामध्ये एकदम तळाला असतं. आणि म्हणजे एक इन्व्हर्टेड इमेजच असते. आता उदाहरणार्थ आध्यात्मिक जगामध्ये प्रेम असतं, पण या भौतिक जगामध्ये प्रेम नसतं, फक्त काम असतं किंवा फक्त इच्छा असतात, इच्छापूर्ती. आध्यात्मिक जगामध्ये आश्रित राहणं नारायणावर किंवा कृष्णावर आश्रित राहणं, परमेश्वरावर, ही उत्तम गोष्ट मानलेली आहे. आणि या भौतिक जगामध्ये कोणावरही आश्रित राहणं, मुलं मोठी झाली तरी ते त्यांच्या आई वडिलांवरच आश्रित राहिले, तर ही गोष्ट भौतिक जगामध्ये आपण काय म्हणतो, ही चांगली नाहीये. ही चांगली नाहीये, दुसऱ्यांवर आश्रित राहणं. म्हणून आपण प्रत्येक जण आपल्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करतो. तर आता आध्यात्मिक जगामध्ये जे भक्त आहेत ते विचार कोणाचा करतात? प्रथम ते कृष्णाचा विचार करतात आणि कृष्णाच्या शुद्ध भक्तांचाच विचार करतात. इकडे आध्यात्मिक जगामध्ये आपण आपला पहिला विचार करतो. आध्यात्मिक जगामध्ये सर्व भक्त आहेत ते नारायणाच्या किंवा कृष्णाच्या सेवेमध्ये व्यस्त असतात. आपण आपल्या इंद्रियांच्या सेवेमध्ये व्यस्त असतो. तर हा जो आहे आध्यात्मिक जगातला आणि भौतिक जगातला फरक आहे. म्हणून हे जे आध्यात्मिक जग आहे, याची किंवा हे भौतिक जग आहे, याची तुलना एका वटवृक्षाबरोबर केलेली आहे. आणि जर खरा वटवृक्ष आध्यात्मिक जगात असेल किंवा आध्यात्मिक जग हे वटवृक्ष असेल, तर हे जे भौतिक जग आहे, इकडे त्या वटवृक्षाचं प्रतिबिंब आपल्याला कसं दिसेल? की मुळं वर आहेत. जर तुम्ही पाण्यामध्ये प्रतिबिंब बघितलं तर मुळं तुम्हाला वर दिसतील. अगदी त्याचप्रमाणे हे जे भौतिक जग आहे, या स्लाइड मध्ये तुम्हाला दिसतंय का? मुळं ही वर आहेत आणि फांद्या खाली आहेत. तर अशा तऱ्हेने हे भौतिक जग आध्यात्मिक जगाचं एक प्रतिबिंब आहे. प्रतिबिंब बघण्यासाठी आपल्याला एक माध्यम लागतं, पाणी लागतं, आरसा लागतो, कुठलं तरी एक माध्यम लागतं. मग हा सुद्धा जो भौतिक वटवृक्ष तुम्हाला वर खाली दिसतोय, हा कुठल्या माध्यमावर हे प्रतिबिंब दिसतंय? हे जे माध्यम किंवा मीडियम आहे, हे म्हणजे आपल्या इच्छांची नदी. इकडे तुम्हाला ही नदी दिसते निळी, तर ही कुठली नदी आहे? ही इच्छांची नदी आहे. आणि या नदीवर ते प्रतिबिंब आहे. हे प्रतिबिंब अस्तित्वात का आहे? हे भौतिक जग अस्तित्वात का आहे? उत्तर म्हणजे आपल्या वासना. आपल्याला वासना असल्यामुळे या भौतिक जगाचा निर्माण झालेला आहे. आणि ही जी भौतिक इच्छांची नदी आहे, हे माध्यम झालं आणि त्याच्यावर आपल्याला हा प्रतिबिंब दिसत आहे. आता जरा खोलवर आपण जाऊया आणि हा जो वृक्ष आहे याच्याबद्दल जाणून घेऊया. बरं, आता ज्याप्रमाणे मुळं, झाडाची जी मुळं असतात ती आपण असं म्हणू शकतो की ती झाडाचा उगम आहे. मुळं जी असतात त्यांना पाऊस, माती याच्यातून ते त्यांचा हे घेतात, ते शोषून पानांना पाठवतात आणि मग पान झाडासाठी अन्न तयार करतं. मग हे जे आपल्या
भौतिक जो हा वटवृक्ष आहे किंवा भौतिक जग आहे, त्याचं मूळ कोण आहे? त्याचं मूळ म्हणजे ब्रह्मदेव आहे. ब्रह्मदेवापासून आपली ही सृष्टी निर्माण झाली, म्हणून ब्रह्मदेव हे आपलं मूळ आहे. आणि या मुळाला जे खाद्य आहे किंवा जे पाणी आहे, व्हिटॅमिन्स मिनरल्स आहेत, हे कुठून मिळतं? तर हे जे 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, हे जे 3 गुण आहे, हे या मुळाला पोषण देत असतात आणि त्याच्यामुळे हे झाड वाढतं. इच्छा कधीच समाप्त होत नाही. त्याचप्रमाणे हा जो वटवृक्ष आहे, हा सारखा वाढतच राहतो. जणू काही हा वटवृक्ष शाश्वत आहे. आपल्या इच्छा कधी समाप्त होत नाही आणि इच्छा असल्यावर आपण कुठल्या ना कुठल्या तरी गुणामध्ये राहतोच. आणि अशा तऱ्हेने हा जो वृक्ष आहे, हा एकसारखा वाढत राहतो. मग आता जी पानं आहेत, झाडाची पानं काय करतात? झाडाला पालन पोषण देतात, अन्न तयार करतात आणि झाडाच्या फांद्यांना, फुलांना, फळांना, इतर जे काय झाडाचे डहाळ्या असतील, त्या सर्वांना पालन पोषण देऊन ते या भौतिक वृक्षाचं, या वृक्षाला ते जागृत ठेवतात किंवा त्याचं अस्तित्व तसं ठेवतात. मग आता इकडे वेदांना काय म्हटलेलं, इकडे पानांना काय म्हटलंय? पानं म्हणजे वैदिक मंत्र आहेत. तर वैदिक मंत्र असं का म्हटलेलं आहे? कारण वेदांमध्ये एक भाग आहे, त्याला म्हणतात कर्मकांड. आणि कर्मकांडामध्ये त्यांनी सांगितलंय, चांगलीच कर्म सांगितले की तुम्ही असं करा, मग तुम्हाला उच्च ग्रहांवर तुमचं प्रमोशन होईल. पण हे असं करून, चांगली कर्म करून सुद्धा आपण या भौतिकातच राहतोय. त्या भौतिकाच्या पार किंवा भौतिकातून सुटून आपण जात नाहीये, भौतिकातच राहतोय. ज्याप्रमाणे ही जी पानं आहे, ते पूर्ण झाडासाठी अन्न तयार करतात आणि झाडाला छान टवटवीत ठेवतात. त्याचप्रमाणे हे वैदिक मंत्र आहेत किंवा वेदांचं जे कर्मकांड सेक्शन आहे, ते त्याचं पालन केलं तर आपण याच जगात राहतो. समजलं ना तुम्हाला? याच जगात आपली कुठेही सुटका होत नाही. आणि जी झाडाची फळं आहेत, त्या फळांना धर्म, अर्थ, काम, मोक्ष असं म्हटलेलं आहे. आणि झाडाच्या ज्या डहाळ्या आहेत, त्या म्हणजे इंद्रियांचे विषय असं म्हटलेलं आहे. ज्या वरच्या फांद्या आहेत, म्हणजे इकडे तुम्हाला दिसतात, हे वरच्या फांद्या म्हणजे हे उच्च ग्रह आहेत. स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक. आणि ज्या खालच्या फांद्या आहेत, त्या म्हणजे खालची ग्रह, आताळ, विताळ, सुताळ. तर ही जी इकडे त्यांनी दाखवलेलं आहे की एखादा जीवात्मा, तो जर त्यांनी चांगली कर्म केली, ज्याप्रमाणे कर्मकांडात वेदांमध्ये सांगितलंय, तर मग त्याचं प्रमोशन कुठे होतं? तो वरच्या ग्रहांवर जातो. पण एखाद्याने विकर्म केली तर मग काय होतं? तो खालच्या योनींमध्ये जन्म घेतो, म्हणजे पशु, पक्षी, प्राणी, जिकडे अंधकार आहे. आणि समजा जर एखादा रजोगुणी आहे, तर तो जिकडे आहे तिकडेच, म्हणजे या पृथ्वीवरच परत जन्म घेतो. तर अशा तऱ्हेने माणूस किंवा एखादा जीवात्मा वर खाली
एक सारखा फिरत असतो. आणि तुम्ही बघितलंय का, एखादा मोठा वटवृक्ष असेल तर खरोखरच आपल्याला समजत नाही हा किती मोठा आहे आणि कुठे संपतोय, आणि परत तुम्हाला इतकी झाडं दिसतात, ती मुळं आतमध्ये जातात जमिनीत, आणि परत एक वेगळं वटाचं झाड तिकडे येतं. तर असं हे एकदम दाट असतं आणि जणू काही ते संपतच नाही, शाश्वत किंवा कायमचं असतं, असं हे भौतिक जग आहे. तर भौतिक जगाची जी तुलना आहे ती याच्याशी केलेली आहे, वटवृक्षाशी केलेली आहे. आणि इकडे त्यांनी दिलेलं आहे की जो या वेदांना जाणतो त्याला काय म्हणतात, वेदविद. हा, जो या वेदांना जाणतो त्याला वेदविद म्हणतात. पण जो कृष्णाला जो जाणतो त्याला सर्वविद म्हणतात. ते पुढच्या श्लोकात आहे, ते आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या ढाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हा, वाचा. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याची आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूप शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. आता हा जो वटवृक्ष आहे एवढा घनदाट आहे, तर त्याच्यापासून आपली सुटका कशी होणार आणि आपण आध्यात्मिक जगात कसे जाणार? मध्ये इच्छांची केवढी मोठी नदी आहे. मग आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तुम्ही या जगापासून, भौतिकापासून अलिप्त झाला पाहिजे. मग भौतिकापासून तुम्ही अलिप्त कसं होणार? तुम्हाला दोनच मार्ग आहे. एक म्हणजे तुम्ही ज्ञान मिळवा, तुम्ही पुस्तकं वाचा, प्रवचन ऐका, भक्तांशी संग करा, जे परंपरेत आहे, जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत यांच्याकडे जा आणि वैराग्याच्या तलवाराने म्हणजे एक ज्ञान मिळवा. ज्ञान मिळवल्यावर काय येतं? वैराग्य येतं. मग वैराग्याच्या तलवारीने तुम्ही हा जो भौतिक वृक्ष आहे हा तुम्ही कापा. आणि असं केल्यानंतर आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आणि मग शेवटी आपण जेव्हा गुरु करतो, गुरु आपल्याला सांगतात कृष्णाला शरण कसं जायचं. आता आपण काय म्हणतो बघा, की आता मी या खुर्चीवर बसलेली आहे, कोणी मला सांगितलं ही तुझी खुर्ची सोड, मी असं म्हणते मला दुसरी खुर्ची पाहिजे, मी ही खुर्ची सोडणार नाही, मला दुसरी पाहिजे, मला सोन्याची पाहिजे, चांदीची पाहिजे. म्हणजे आपण या भौतिकाशी इतके अटॅच्ड असतो की सहजासहजी आपण हे भौतिक जग सोडू शकत नाही. फक्त ज्ञान आणि वैराग्य हे दोन्ही आपल्याला मिळालं की मग वैराग्याच्या तलवारीने आपण हे झाड कापू शकतो. आता कृष्ण आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये त्याच्या धामाबद्दल सांगणार आहे.
कुमुद माताजी. हरे कृष्ण. न तद् भासयते सूर्यः न शशांको न पावकः यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. सॉरी त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतोय की माझं जग कसं आहे, तिकडे सर्वत्र प्रकाश आहे आणि तिकडे काय सूर्याची, अग्नीची, विजेची जरूरत लागत नाही. पण तुमचं कसं आहे, ब्रह्मांड पूर्ण अंधार आहे, मग मला सूर्याची सोय करावी लागते. जिकडे आपण कसा रात्र झाली की बल्ब लावतो, त्याचप्रमाणे सूर्य आकाशामध्ये उगवल्यावरच आपल्याला जग दिसतं. पण कृष्णाचं धाम तसं नाहीये, तिकडे सर्वत्र प्रकाश आहे. आता तिकडे प्रकाश का आहे? कारण जे शुद्ध आहे, कुठलीही शुद्ध गोष्ट जी असते ती खूप तेजस्वी असते, तिला स्वतःचं तेज असतंच. आता बघा, समजा जर सोनं हे जेव्हा तुम्ही खाणीतून काढता तेव्हा ते लखलखतं का? नाही. त्याच्यामध्ये अनेक इम्प्युरिटीज असतात, ऑक्साईड, सल्फाइड्स, कार्बोनेट्स, आणि हे जेव्हा तुम्ही केमिकल प्रोसेसनी हे सगळं काढता तेव्हा सोनं कसं दिसतं? लखलखतं. अगदी त्याचप्रमाणे तिकडे जे सर्वजण आहेत कृष्णाचे भक्त, ते एवढे शुद्ध आहेत की त्यांना स्वयं तेज, स्वतःचं तेज असतं आणि त्याच्यामुळे त्यांना सूर्याची, अग्नीची, चंद्राची याची काही जरूरत लागत नाही. तर आता आपण इकडे पुढे बघूया, कृष्ण आपल्याला काय सांगत आहे. तुम्ही लवकर माझ्याकडे या, तुम्ही माझे आहात, या जगात तुम्ही राहू नका. कृष्ण आपली मालकी आपल्यावर का दाखवतो इतका, आता आपण जाणून घेऊया. हरे कृष्ण. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. बघा इकडे शब्द कसे वापरलेत बघा. बद्ध जीवनामुळे हे जे सगळे जीव आहेत हे कठीण संघर्ष करत आहेत. कठीण संघर्ष म्हणजे कृष्ण काय म्हणतो, हे तुमचं बद्ध जीवन म्हणजे खूप मोठा स्ट्रगल आहे. कोणी आता या क्लासमध्ये म्हणू शकेल का की माय लाईफ इज कम्फर्टेबल? म्हणू शकेल का कोणी असं? कोण काय म्हणेल? कृष्ण इकडे स्वतः आपल्याला सांगत आहे की बद्ध जीवनामुळे मनासहित 6 इंद्रियांशी तुमचा कठीण संघर्ष चालू आहे. आता हे आपण एक एक शब्द बघूया. पहिलं, कृष्ण आपल्याला का सांगतोय तुम्ही माझे आहात, माझे आहात, तुम्ही परत माझ्याकडे या. आता इकडे पहिल्यांदा सांगितलंय ममे वांशो जीवलोके, हे जीव माझे सनातन अंश आहेत. म्हणजे आपण कृष्णाचे आहोत, कृष्णाचे अंश आहोत, तेही सनातन आहोत, एटर्नल. म्हणजे कुठेही आपण नाशवंत नाही होत, सनातन आहोत. ही आपली ओरिजिनल स्टेट आहे, हा की आपण एटर्नल आहोत, आपण सनातन आहोत. तर आता बघा, एखादा लहान मुलगा असेल, KG मध्ये असेल आणि तो शाळेत जातो, त्याची किती 2-3 तास शाळा असते.
नर्सरीची. आणि मग शाळा संपल्यानंतर त्याचे आई बाबा कोणीतरी घरातलं त्याला मुलाला घ्यायला जातं. का घ्यायला जातं? कारण तो मुलगा त्यांचा असतो आणि मुलाला समजत नाही घरी कसं जायचं, तो खूप लहान असतो. त्याला जोपर्यंत त्याचे पालक घ्यायला येत नाही तो घरी सुद्धा जाऊ शकणार नाही. तर ते पालक त्या मुलावर त्याचा हक्क दाखवतात, चल आता शाळा झाली, आता तुला घरी जायचं. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण सांगतो, तुम्ही माझे आहात, माझे अंश आहात आणि तुम्ही इकडे राहू नका, तुम्ही चला माझ्याकडे परत या. अगदी ज्याप्रमाणे आई शाळा संपल्यानंतर मुलांना घेऊन जाते, कृष्ण आपल्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी थांबलेला आहे की याची वासना कधी पूर्ण होते आणि हा माझ्याकडे कधी वळतोय, कधी बघतोय. कृष्ण थांबलेला आहे. तुम्ही एक पाऊल घेतलं तर कृष्ण 10 पावलं घेणार आहे. त्याच्यामुळे कृष्ण आपल्याला सांगत आहे की आपण त्याचे अंश आहोत. आणि अंश असल्यावर बघा, नॅचरली एखादा मुलगा असतो त्याला आपली आई केवढी आवडते आणि हे जेव्हा बाळ असतं ना, तान्ह बाळ, ते लगेच लक्षात येतं बघा. दुसऱ्यांकडे गेल्यावर ते बाळ रडतं, पण आईच्या कुशीत आल्यावर एकदम शांत होतं. तर हे अगदी नैसर्गिक आहे. हे प्रेम आईचं आणि मुलाचं नैसर्गिक आहे. आता काही गोष्टी बघा, झाड हे पृथ्वीतून उगवतं आणि फळ आल्यावर त्या फळाला त्या पृथ्वीचंच आकर्षण असतं, म्हणून ते पृथ्वीवरच पडतं. आता तुम्ही जर होळी जेव्हा आपण पेटवतो तेव्हा जर तुम्ही बघितलं, त्याच्या ठिणग्या असतात. ठिणग्या म्हणजे अग्नी, अग्नितत्व येते आणि अग्नितत्व हा सूर्य आहे. तर ही ठिणगी आहे अगदी क्षणासाठी, मोमेंटरी. काय करते ती ठिणगी? वर झेप घेते सूर्याकडे आणि मग खाली पडते. तर हे नैसर्गिक आकर्षण त्या तत्वाला, त्या तत्वाकडेच असतं. त्याचप्रमाणे आपला उगम हा कृष्णापासून झालेला आहे आणि अगदी नैसर्गिक अट्रॅक्शन आपल्याला कृष्णाकडेच असतं. पण आता आपण पूर्ण विस्मरणात आहोत, पूर्ण विस्मरणात. समजा जर एखादा मुलगा शाळेत गेला आणि तो समजा पूर्ण विसरला, माझं नाव काय, माझे आई बाबा कुठे राहतात, काय राहतात, आणि त्याला कोणी समजा जर आणायला आलं नाही, आपण धरूया, तो तिकडे राहिला तर त्याचं किती अवघड लाईफ होईल. अगदी त्याचप्रमाणे विस्मरणामुळे आपला सुद्धा या जगामध्ये कठीण संघर्ष चालू आहे. आणि इकडे एक गोष्ट मला सांगायची की हे बद्ध जीव माझे सनातन अंश आहेत, म्हणजे एटर्नल अंश, म्हणजे सेपरेटेड एटर्नल फ्रॅगमेंट्स. तर आता इकडे बघा, जेव्हा आईच्या गर्भामध्ये बाळ वाढत असतं तेव्हा ते बाळ आईच्या शरीराच्या द्रव्याबरोबर मिसळलं नसतं. त्याची एक सेपरेट आयडेंटिटी असते आणि जन्म झाल्यानंतर सुद्धा त्याची सेपरेट आयडेंटिटी असते. म्हणून त्याचं आणि आईचं नातं बदलतं का? नाही. आई ही आईच राहते, मुलगा हा मुलगाच राहतो. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाचे सनातन अंश आहोत. आपण कृष्णामध्ये कधीही विलीन होत नाही. कृष्णाबरोबर एकरूप होणं, किंवा काही लोक म्हणतात त्या ब्रह्मतत्वामध्ये विलीन होणं, विलीन होणं, एकरूप होणं. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय एकरूपचा अर्थ काय होतो. विलीन वगैरे आपण होत नाही. एकरूप म्हणजे काय की गुणाने आपण कृष्णासारखेच होतो. सत, चित आणि आनंद हेच स्वरूप आपल्याला मिळतं. मात्र आपण नेहमी अणु असतो आणि कृष्ण नेहमीच विभू असतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की आपण कृष्णाचे आहोत आणि ही जी भौतिक हे भौतिक जग आहे हे आपल्या
साठी आपल्याला वाटतं इकडे किती सुखसोयी आहेत, पण आपण एकदम एका अनकम्फर्टेबल जागेमध्ये आहोत. ज्याप्रमाणे माशाला जर तुम्ही पाण्याच्या बाहेर काढलं आणि त्याच्यासाठी सोन्याच्या ट्रेमध्ये खाणं दिलं, एसी दिला, सगळं दिलं, तरी तो राहू शकेल का? नाही. पाण्याशिवाय राहू शकेल का? नाही. त्याचप्रमाणे आपला जो आत्मा आहे तो सुद्धा कृष्णाशिवाय राहू शकत नाही आणि तो कृष्णाशिवाय कृष्णाच्या विस्मरणात राहत असल्यामुळे हा आपला कठीण संघर्ष चालू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. शरीरं यद् अवाप्नोति यच्चाप्योत्क्रामतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. आता हे समजावून सांगायला जरासे म्हणजे हा श्लोक दोन तऱ्हेने समजावून सांगता येतो. आता बघा कसं असतं की आता आपल्याला देह मिळालेला आहे आणि आपली एक कल्पना असते की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाही. किती तुम्हाला थिअरी माहित आहे की मी आत्मा आहे, मी शरीर नाही, पण प्रॅक्टिकली आपण काय आपला हे असतो विचार, मी हे शरीर आहे. मग आता शरीराचा जेव्हा आपण त्याग करतो किंवा मृत्यू आल्यानंतर या स्थूल शरीराचा आपण त्याग करतो, मग आपल्यामध्ये परत ती संकल्पना, तो कॉन्सेप्ट येतो, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला दुसरं शरीर मिळतं. ते दुसरं शरीर समजा जर आपल्याला कुत्र्याचं मिळालं, मग आपल्याला म्हणतो हे मला कुत्र्याचं शरीर मिळालंय, या कुत्र्याच्या शरीरामध्ये मी माझी जागा राखणार आहे, या माझ्या टेरिटरीमध्ये जागेमध्ये मी दुसऱ्या कोणालाही येऊ देणार नाही. आणि मैलभर जरी लांब कोणीतरी येत असेल तरी कुत्र्याला वास येतो आणि तो भुंकायला लागतो. आणि कुत्रा असल्यामुळे त्याला माहिती असतं आता मला काय करायला पाहिजे, या शरीरात मला भुंकायला पाहिजे. म्हणजे ही संकल्पना शरीर मिळाल्यावर येते, मला भुंकायला पाहिजे, किंवा मी आता मनुष्य आहे, मी असं मी वागणार आहे, किंवा आता पक्षी आहे, मी आकाशात उडणार आहे. कुमुद माताजी. माताजी मी येतेय. तर अशा तऱ्हेने ज्याप्रमाणे आपल्याला शरीर मिळतं, शरीर जेव्हा मिळतं तेव्हा आपण म्हणतो मी हे शरीर आहे, आता मी कुत्र्यासारखं वागणार आहे, आता मी पक्षासारखं उडणार आहे. आणि जेव्हा मृत्यू होतो तेव्हा स्थूल शरीर त्याग केलेलं असतं, मी आत्मा आहे असं आपण म्हणतो. ज्याप्रमाणे जेव्हा आपण फिरत चाललेलो असतो आणि हवेमध्ये सुंदर गुलाबाचा सुगंध येतो, पुढे गेल्यावर तो सुगंध वाढत वाढत जातो आणि आपल्याला गुलाबाची सुंदर गुलाबाचा बगीचा दिसतो आणि आपण जाणतो अरे हाच वारा इकडनं वाहून आपल्यापर्यंत गुलाबाचा गंध आलेला आहे. मग आपण परत आणि पुढे पुढे जातो, हळूहळू हळू तो गंध कमी होतो आणि मग आपल्याला अजिबात येत नाही. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण देह स्थूल शरीर आपलं असतं त्याच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं. सूक्ष्म शरीर कसं असतं, मन, बुद्धी आणि अहंकार या तिन्ही बनलेलं हे सूक्ष्म शरीर आहे. तर जेव्हा देह त्याग करतो तेव्हा आत्म्याबरोबर सूक्ष्म शरीर सुद्धा दुसऱ्या शरीरामध्ये जातं आणि मग आपल्या ज्या वासना आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना वासनांच्या पोटी आपला जन्म होतो. तर अगदी त्याचप्रमाणे देह त्याग केल्यानंतर सूक्ष्म शरीर स्थूल शरीराचा त्याग होतो,
मात्र सूक्ष्म शरीर याचा आत्मा त्याग करत नाही. आता पुढे बघूया. जेव्हा आपल्या मनामध्ये वासना असतात, मग त्या वासना पुरवण्यासाठी प्रकृती आपल्याला कोणतं शरीर देते? ऐका. हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. बघा, आता खूप असंख्य वासना आहे. वासना असल्यावर आपलं वासना म्हणजे मनात असतात आणि त्याप्रमाणे त्याच्या बाजूला आपल्या इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन केलं जातं. कुत्रा तो म्हणतो माझ्या टेरिटरीमध्ये कोणीच यायचं नाही, आवडतही नाही. असा जर कोणी असेल, कोणी आल्यावर जोर जोरात भांडणार, असं झाल्यानंतर प्रकृती काय म्हणते? ठीक आहे, मी तुला एका कुत्र्याचं शरीर दे, त्यात तू हे खूप छान तऱ्हेने करू शकशील. हा, मग त्याचं मन असतं, त्याला उत्तम तीक्ष्ण कान दिलेले असतात, त्याचं नाक सुद्धा खूप पॉवरफुल असतं, त्याला लांबूनच वास येऊ शकतो. म्हणून तुम्हाला माहिती आहे ना की हे जे लॅब्राडोर्स असतात किंवा इतर डॉबरमॅन असतात, त्यांना पोलीस स्क्वॉड मध्ये घेतलं जातं. ते कुठे ड्रग्ज असतील किंवा चोराला ते शोधू शकतात. तर असं त्यांचं कन्स्ट्रक्शन असतं, ज्यांची जशी वासना असते तशी. आता गिधाड असेल, त्याला जे प्राणी मेलेले आहेत हे त्याला खायला खूप आवडतं, तामसी खाणं. मग त्याची रचना अशीच केलेली असते, त्याची जिव्हा एका तऱ्हेची असते, त्याचे चक्षु कसे असतात त्याला लांबूनच दिसू शकतं, आणि त्याचं नाक कसं असतं की मेलेला प्राणी जो असतो त्याच्या शरीरातून जो गंध येतो तो लगेच ओळखू शकतो कुठून आलेला आहे. तर अशा तऱ्हेने ज्याप्रमाणे आपल्या वासना असतील त्याप्रमाणे मन मध्ये त्याच्या भोवती इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन किंवा रचना केली जाते. हरे कृष्ण. अच्छा, या नाही आहेत का? मी वाचते. उत्क्रामंतं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणाच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता ज्ञान चक्षु हा शब्द इकडे अगदी प्रामुख्याने वापरलेला आहे. ज्याला ज्ञान चक्षु आहे तो ओळखू शकतो की एखाद्या जीवात्म्याला हे शरीर का मिळालेलं आहे आणि तो हे शरीर सोडून पुढे कुठल्या शरीरामध्ये जाणार आहे. तर या ज्या गोष्टी आहेत, ज्याला ज्ञान चक्षु आहे, त्याला ज्ञान कुठून मिळालं असतं? भगवद्गीता, भागवतम, शास्त्र किंवा त्याचे जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असतात त्यांच्याकडून त्यांना हे ज्ञान मिळालेलं असतं. ज्याला ज्ञान चक्षु आहे तो सर्व काही एकदम योग्यरित्या पाहू शकतो. आता इकडे बघा, एक त्यांनी दाखवलेलं एका माणसाची गाडी बंद पडली. माणसाची गाडी बंद पडल्यावर तो ट्राय करतोय की मला ही गाडी दुरुस्त करता येईल का, पण काही जमत नाहीये. मग तो कोणाकडे जातोय? एका मेकॅनिक कडे जातोय, आणि हा मेकॅनिक ट्रेंड आहे. तो लगेच त्याला समजतं आवाजावरून की काय बिघाड आहे आणि तो ही गाडी दुरुस्त करतो. तर अगदी त्याचप्रमाणे
जेव्हा आपण एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जातो तेव्हा हा प्रामाणिक जो आध्यात्मिक गुरु आहे तो आपल्याला हे ज्ञान देतो. ज्ञान दिल्यावर आपण सर्व यथार्थ रूपात सर्व काही पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 15.11 प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्याचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. 15.12 अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हा, आता इकडे बघा त्यांनी काय सांगितलंय. ज्ञान चक्षु हे कोणाला आहेत? ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे तेच स्पष्टपणे पाहू शकतात. पण आपल्या सारखी सामान्य जन, आपलं मन कसं आहे? आपलं अविकसित आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रयत्न करूनही आपण काही स्पष्टपणे पाहू शकत नाही. मग असं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? आपण गुरु केले पाहिजे. इकडे हे चैतन्य महाप्रभू आहेत आणि हे सर्वजण त्यांचे शिष्य आहेत. आणि जेव्हा आपण गुरु करतो, त्यांच्याकडून ज्ञान घेतो, तेव्हा आपल्याला सर्व काही स्पष्टपणे दिसू शकतं. आता इकडे कृष्णाने परत एकदा सांगितलेलं आहे की सूर्याचे तेज त्यांनी अगोदर आपल्याला 7व्या अध्यायात सांगितलंय की सूर्याचे आणि चंद्राचे तेज. परत मला वाटतं 14व्या अध्यायात की 10व्या अध्यायात सांगितलेलं आहे की हे जे तेज आहे या तेजाचा उगम मीच आहे. तर इकडेही परत सांगितलेलं आहे की सूर्य आणि चंद्र अग्नीचे सुद्धा तेज हे माझ्यापासून उत्सर्जित होते. आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तो आपली देखभाल कशी करतो आणि तो प्रथम स्थूल शरीराची देखभाल कशी करतो सांगणार आहे. मग सूक्ष्म शरीराची सुद्धा कृष्ण देखभाल करतो, ती सुद्धा आपण ऐकूया. हरे कृष्ण. अच्छा, हे श्लोक आहे का? गामाविश्यच भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, समजा जर तुमच्या हातात एक मोठं कलिंगड दिलं आणि मी म्हटलं उंच फेका, ते उंच फेकल्यावर खाली येऊन जर पडलं, कोणाच्या डोक्यावर वगैरे पडलं तर त्यांना इजा होईल. आता इकडे तुम्ही बघा, केवढे तरी बिलियन्स ट्रिलियन्स ऑफ टन्स वेट असलेले हे जे ग्रह आहेत ते अंतरिक्षात त्यांच्याच कक्षेमध्ये, त्यांच्या ऑर्बिटमध्ये ते फिरत आहेत. तर हे जे ग्रहलोक, हे जे ग्रह आहेत हे एवढे जड असून देखील असं होतंय का कुठला तरी ग्रह त्याच्या ऑर्बिट मधून बाहेर आला आणि दुसऱ्या ग्रहाशी आदळला किंवा धापकन खाली पडला, असं आहे का? नाही. कारण कृष्णाने सांगितलंय तो प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि त्याच्या शक्तीमुळे हे जे ते त्यांच्या ऑर्बिट मध्ये फिरत आहे ते सगळं इतकं व्यवस्थित आहे, त्याची प्लॅन, त्याची योजना इतकी परफेक्ट आहे की कुठेही काहीही होत नाहीये. एवढे जड असून देखील ते खाली पडत नाहीये आणि आपल्या कक्षेमध्येच ते
फिरत आहेत. मग इकडे पुढे आपल्याला कृष्णाने सांगितलंय, मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. म्हणजे आपल्याला शास्त्रावरून समजतं की चंद्रमा किंवा मूनलाईट जो आहे त्याच्यामुळे प्रत्येक भाजीची, प्रत्येक फळाची ही चव वेगळी आहे. त्याच्या पाठीमागचं कारण कोण आहे? चंद्र आहे. मग आणि चंद्र कोण आहे किंवा या सर्वांच्या पाठीमागे कोण आहे? कृष्ण आहे. म्हणजे कृष्णच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा देतो. याच्यामुळे प्रत्येक भाजीची, फळाची चव ही वेगळी असते. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणीनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. आता तुम्हाला हा जो जठराग्नी दिसतो, कृष्ण काय सांगतो की हा जो जठराग्नी आहे हा मीच आहे. तुम्ही जे काय खाता या अग्नीमुळे मी ते पचवतो. आता ज्यांची पचनक्रिया, डायजेशन वीक असतं तर त्यांचं आपण काय म्हणतो, आयुर्वेदामध्ये म्हणतात बघा, जठर अग्नी जो आहे याचं तेज कमी झालेलं आहे, म्हणून तुमची पचन शक्ती जी आहे ती खराब झाली आहे किंवा तुमची पचन शक्ती जरा वीक आहे असं ते आयुर्वेदिक लोक म्हणतात. इकडे कृष्णाने सांगितलंय, मी 4 प्रकारच्या अन्नांचं पचन करतो. मग 4 प्रकारची अन्न कोणती आहे? जी आपण चावून चावून खातो, जी चोखून खातो, जी गिळतो आणि पितो. या 4 तऱ्हेच्या अन्नांचं पचन कोण करत आहे? कृष्ण. इकडे कृष्णाचं नाव काय दिलंय? वैश्वानर. आपण त्याला जठराग्नी म्हणतो. आणि इकडे तर आपण जे अन्न खातो, म्हणजे ज्याप्रमाणे एका अग्नी कुंडामध्ये यज्ञासाठी अग्नी प्रज्वलित केला जातो आणि त्याच्यामध्ये आपण आहुती टाकतो, तूप किंवा लाह्या, तीळ वगैरे असं टाकतो, अगदी त्याचप्रमाणे आपण जेव्हा जेवत असतो, प्रत्येक घास घेताना तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही हा कृष्णाला देत आहात, कृष्णाला देत आहात. जेव्हा असं तुम्ही तुमच्या मनामध्ये बिंबवाल, तेव्हा प्रत्येक गोष्ट तुम्ही खाताना विचार करा, ही कृष्णाला आवडेल, ही कृष्णाला आवडणार नाही. जे कृष्णाला आवडणार तेच आपण ग्रहण करायचं. म्हणून आपल्या संतांनी सांगितलंय ना, जेवणाच्या अगोदर म्हणा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरणासाठी मी खात नाहीये, हे यज्ञ कर्म आहे कृष्णा, तुझ्या आनंदासाठी मी खातोय. तुला काय आवडतंय तेच मी ग्रहण करतोय. माझं उदरभरण माझा आनंद नाहीये, तुझ्या आनंदासाठी. म्हणजे आपण जे खातो ते एक हवन आहे, ते आपल्याला या श्लोकावरून समजतं. म्हणून जर तुम्ही बघितलं, कुठल्याही आश्रमात हा 15वा अध्याय जेवण्यापूर्वी म्हणतात. का म्हणतात? तर इकडे कृष्णाने सांगितलंय, तुम्ही जे काय अन्न खाता त्याचं पचन मीच करतो. हरे कृष्ण. हा, कुमुद माताजी आल्या नाहीत ना? सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानम् अपोहनं च वेद्यश्च सर्वरहमेव वेद्यो वेदांत कृत वेद विदेव चाहम्. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे
आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. बघा आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की सूक्ष्म शरीराचा तो देखभाल कसा करत आहे. आता इकडे आपल्याला सांगितलंय की मी हृदयामध्ये स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान, विस्मृती होता. तर आपल्याला काय वाटतं, स्मृती, ज्ञान, विस्मृती हे ब्रेनचं फंक्शन आहे. पण इकडे आपल्याला समजतं की हृदयातून स्मरण, विस्मरण, विस्मृती ही उत्पन्न होते. कोणामुळे? कृष्णामुळे उत्पन्न होते. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं सायंटिस्टसाठी हा डिस्कशनचा किंवा डिस्कशन नाही, हा रिसर्चचा एक टॉपिक आहे. आपल्याला ग्रंथातून काय समजतं की स्मृती, ज्ञान, विस्मृती हे हृदयात बसलेल्या कृष्णापासून आपल्याला मिळते. म्हणूनच तुम्हाला ती दक्ष प्रजापतींची गोष्ट तुम्हाला 18व्या अध्यायात मी सांगणार आहे. तिकडे जेव्हा शंकरांनी दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद केला आणि त्यांना एका बकरीचं डोकं लावलं, तेव्हा त्यांना पूर्वस्मृती झाली. आपण काय चुकलोय हे त्यांना समजलं. त्यांनी यज्ञ पूर्ण केला. त्यांनी शंकरांची माफी मागितली आणि मग ते काशीला निघून गेले आणि ओम नमः शिवायचा जप करत त्यांनी आपले दिवस घालवले. मग कसं काय झालं? बकरीचं डोकं होतं. पण इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद म्हणतात हृदयामध्ये स्थित असलेला कृष्ण किंवा परमात्मा याच्यापासून आपल्याला स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 15.16 च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हणले जाते. 15.17 या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि ते त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. आता 2 तऱ्हेचे जीव असतात. एक म्हणजे च्युत. च्युत म्हणजे काय? ज्यांचं पतन होतं. एक म्हणजे अच्युत, म्हणजे त्यांचं कधीच पतन होत नाही. तर च्युत म्हणजे काय? की ते कृष्णाच्या विस्मरणात असल्यामुळे त्यांचं पतन होतं, म्हणजे आपण. आणि अच्युत म्हणजे काय? जे कृष्णाच्या सतत स्मरणात असतात, ते कृष्णाला क्षणभर सुद्धा विसरू शकत नाही. हे कोण आहे? जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत, जे आध्यात्मिक जगामध्ये राहत आहेत, ते सर्व अच्युत आहेत. आता या दोघांच्याही पलीकडे जो पुरुष आहे, जो परमात्मा आहे, तो श्रीकृष्ण आहे आणि तो या दोन्ही जीवांचं पालन पोषण करतो. म्हणजे हे दोघही जीव च्युत आणि अच्युत हे कृष्णावर अवलंबून असतात. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण शुद्ध भक्त जरी झालो तरी देखील आपण कृष्णावरच अवलंबून असतो. असं नाही की ज्या वेळेला आपलं पतन होतं किंवा आपण च्युत असतो त्यावेळेलाच आपल्याला कृष्णावर अवलंबून राहावं लागतं, असं नाही. कृष्ण या दोन्हीही जीवांचा च्युत आणि अच्युत यांचा पालन करतायत आणि हे दोन्हीही जीव त्याच्यावर अवलंबून आहे. याला संबंध ज्ञान म्हटलेलं आहे. माताजी मला को होस्ट कराल? हरे कृष्ण. हा चालेल. हे वाचता का? हो माताजी. येस येस. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षराद् अपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अति दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्णा. आता बघा कृष्ण कसा आहे की या दोघांच्याही पलीकडे त्याला आपण पुरुषोत्तम म्हटलंय. पुरुषांमध्ये उत्तम, दोन्ही पुरुष, एकाचं पतन होते एकाचं पतन होत नाही, याच्या सुद्धा पलीकडे जो आहे तो पुरुषोत्तम आहे. आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे तो जगतामध्ये तसंच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. आता ही तुम्हाला गोष्ट माहिती असेल, ब्रह्मविमोहन लीला. तर याच्यामध्ये एकदा कृष्ण वृंदावनात आपल्या बाल गोपांबरोबर बसलेला असतो आणि सगळ्या जणांचं कृष्णावर प्रेम असतं. आपण काय खायला आणलंय ते पहिल्यांदा कृष्णाला देतात. कृष्णही त्यांच्यावर प्रेम करतो आणि तोही त्यांना खायला देतो. तर तो कसा देतोय खायला? त्याच्या डाव्या हातात त्यांनी दही भात घेतलेला आहे आणि तो फिरतोय सगळ्या मुलांना दही भात देण्यासाठी. तर ब्रह्मानी बघितलं, असं कसा काय असेल, हा खरंच कृष्ण आहे का? मला तरी नाही वाटत, कारण कृष्ण म्हणजे कोण? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे, ईश्वरांचा ईश्वर, परमेश्वर. त्याला साधी गोष्ट समजत नाही, डाव्या हातात दही भात घेतलाय आणि इतरांना देतोय, मग नक्कीच हा कृष्ण नसेल. म्हणून ब्रह्मदेव काय करतात की या सर्व बालगोपांना आणि गायींना घेऊन जातात. आता कृष्ण एकटाच राहतो, त्याचे मित्र आणि त्याच्या गायी नसतात आणि कृष्णाला लगेच समजतं काय झालंय. मग कृष्ण आपला विस्तार अशा तऱ्हेने करतो की ते सगळे गोप, त्या सगळ्या गायी तशाच्या तशा हुबेहूब जशा दिसत होत्या, हुबेहूब त्याचे मित्र कसे दिसत होते, कसे बोलत होते, असा त्याने विस्तार केला. मग हे बघून ब्रह्मदेव स्तब्ध झाले, चकित झाले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की खरोखर कृष्ण हा पुरुषोत्तम आहे आणि हाच जो आपल्याला छोटा कृष्ण दिसतोय तोच माझाही परमेश्वर आहे. इकडे बघा, जेव्हा आपल्याला कितीदा सांगितलंय की देवदेवतांची पूजा करू नका, का? कारण त्यांना ते जे फळ आपल्याला देतात ते अनित्य असतात. तर इकडे बघा, जेव्हा त्यांच्यावर सुद्धा संकट येतं तेव्हा ते सुद्धा कृष्णाच्या नारायण रूपाकडे जातात आणि ते ही संकटातून वाचण्यासाठी नारायणाची किंवा विष्णूची प्रार्थना करतात. इकडे ब्रह्मदेव संकटामध्ये असल्यावर ते ध्यान लावतात. कोणावर ध्यान लावतात? क्षीरोदक्षाय विष्णूंवर ध्यान लावतात. इकडे शंकर सुद्धा नेहमी ध्यानस्थ असतात. कृष्णाच्या शंकर्षण रूपावर ते ध्यान करतात आणि ते नेहमी पार्वतीला कृष्ण कथा सांगत असतात किंवा भागवत कथा सांगत असतात. आणि याच्यावरच ती जी अमरनाथ गुहा आहे ना, जिकडे शंकर आहे, तर त्या गुहेमध्ये शंकर पार्वतीला अमर कथा सांगत होते. अमर कथा म्हणजे कुठली कथा? कृष्णाची कथा किंवा भागवत कथा. हरे कृष्णा. कृष्णा. यो मामेवमसम्मूढः जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्णा.
माताजी स्क्रीन दिसत नाहीये. बरं कुमुद माताजी. मी बोलते. तो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला जर अनन्य भक्ती करायची असेल तर पहिल्यांदा म्हणजे संशय रहित होऊन जेव्हा आपण कृष्णाची भक्ती करतो ती अनन्य भक्ती होते. मग जेव्हा आपण कृष्णाची अशी भक्ती करतो तेव्हा आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. बघा इकडे दाखवलेलं आहे की शंकर आहे ते कृष्णाच्या संकर्षण रूपावर, जे चतुर्भुज विष्णू रूप आहे त्या रूपावर ते ध्यानस्थ असतात. म्हणजे तुम्ही बघितलं सगळे देव देवता हे सुद्धा कृष्णाला शरण जात आहे, हे सुद्धा जात आहे. तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाला शरण गेलं पाहिजे. पण आपण काय म्हणतो की मला वेळ नाहीये, माझं हे काम आहे, माझं ते काम आहे. एकदा काय झालं, इंद्राला शाप मिळाल्यामुळे त्यांनी पृथ्वीवर डुक्कर म्हणून जन्म घेतला होता आणि आता शापाचा काळ संपला होता आणि परत जायची वेळ आली होती स्वर्ग लोकात. आणि इंद्राला जायचंच नव्हतं, तो इकडेच होता. म्हणून ब्रह्मदेव त्याच्याकडे आठवण करून द्यायला आले की अरे तू स्वर्गाचा राजा आहेस, तू काय घाण खातोयस, दुसऱ्या प्राण्यांची विष्ठा खातोयस आणि किती घाणीत राहतोयस तू स्वर्गाचा राजा आहे. आता शापाचा काळ संपलेला आहे, तू परत स्वर्गामध्ये चल. तेव्हा इंद्र काय म्हणतो की नाही नाही, मी कसं काय येऊ, मी खूप बिझी आहे, मला 15 मुलं आहेत, माझी बायको आहे, मला ही कामं करायची आहे, मला ती कामं करायची आहे, मी काय हे जग सोडून येणार नाही, मला माझी बायको मुलं खूप आवडतात. तर आपली स्थिती सुद्धा त्या डुकरासारखी असते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्राचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. म्हणजे वैदिक शास्त्रांचा हा परम गुह्य गाभा आहे. हा म्हणजे कुठला की हे की आपण संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून आपण जेव्हा कृष्णाला जाणतो की तो सर्वज्ञ आहे तेव्हा आपण त्याच्या भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त राहतो. तर हा जो गाभा आहे हा सर्व वेदांत सूत्रांचा हा सार आहे आणि जो कोणी हे जाणतो तो बुद्धिमान होतो, त्याला ज्ञान मिळतं आणि त्याच्या प्रयत्नांना सिद्धी मिळते, म्हणजे आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. तर आपला अध्याय झालाय. आज आपण काय शिकलो की या भौतिक जगापासून आपल्याला अलिप्त व्हायचं असेल तर आपल्याला ज्ञान आणि वैराग्य लागतं. वैराग्याच्या तलवारीने आपण या भौतिक वृक्षाला कापू शकू. मग त्याच्यानंतर स्थलांतराबद्दल थोडस सांगितलंय की आपण हे स्थूल शरीर आहे, हे स्थूल शरीर इकडेच ठेवतो मृत्यू आल्यानंतर, पण सूक्ष्म शरीर जे आहे ते सूक्ष्म शरीर आपला आत्मा घेऊन जातो आणि आपल्या ज्या वासना असतील त्याप्रमाणे आपल्याला दुसरं शरीर मिळतं. मग कृष्ण आपला देखभाल करतो, फक्त आपल्या स्थूल शरीराचा नाही पण सूक्ष्म शरीराचा सुद्धा कृष्ण देखभाल करतो. आणि मग वेदांत सूत्रांचा सार म्हणजे काय, आपल्याला कृष्णाच्या भक्तीमध्ये व्यस्त राहिलं पाहिजे, कृष्णाची अनन्य भक्ती केली पाहिजे. आता कुमुदा माताजी, विल यू रिसाइट? हरे कृष्ण माताजी. येस.